नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. आज 26 जिल्ह्यात मुसळधार पाऊस. आयचं हवामान तपशील. राज्यात अनेक जिल्ह्यात 5 दिवस मुसळधार पाऊस पडची शक्यता असा अशी माहिती हवामान विभागाने दिला. राज्याच्या किनारपट्टी भागात आणि दक्षिण कर्नाटकात मुसळधार पाऊस पडतो इशारो हवामान विभागाने दिला असा. राज्यात ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगान वाऱ्यासकट मुसळधार पाऊस पडची शक्यता असा. धारवाड, हावेरी, उत्तर कन्नड, उडुपी, दक्षिण कन्नड या भागात जास्ती पाऊस पडतलो. किनारपट्टी भागात मे 18 तारखेक मुसळधार पाऊस पडची शक्यता आशिल्ल्यान किनारपट्टीच्या भागात आशिल्ल्या सगळ्या जिल्ह्याक मे 18 तारखेक रेड अलर्ट जाहीर केला आणि मे 19 ते 21 तारीखपर्यंत येलो अलर्ट जाहीर केला अशी माहिती हवामान विभागाने दिला. यल्लापुरात अचानक पडलेल्या पाऊस वाऱ्यान खूपशा घराचे नुकसान. यल्लापूर उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अम्मच्ची ग्रामपंचायत व्याप्तीच्या बाळगद्दे हिंगा सोमारा अचानक येयल्या पाऊस वाऱ्यान जनजीवन अस्तव्यस्त झाले. सोमारा रात्री सुमार 8:30 वाजताना अचानक जोरदार वाऱ्यासकट पाऊस येऊन बऱ्याच जणांना नुकसान झाले. या वेळार पावसाचो वेग आणि वाऱ्याचो वेग खूप आशिल्ल्यान घरांतल्यान भायर पडचो इलाज नाशिल्लो. जोरदार वाऱ्यान झाड माड मोड पडन विद्युत संपळ तुटिलो. वाऱ्यान खूपशा घराचे नळे पत्रे हुड वचून 100 ते 200 मीटर पयस पडिले. श्रीधर तिप्पय्या पटकार, सहदेव महाबळेश्वर पटकार, यशोदा रवी मोगेर, शारदा श्रीधर मोगेर हेमगेल घराचे पत्रे बरेच हुबून गेले. चिदंबर नाईक हेमगेल गोटो मोड पण नुकसान झाले. भारती मनोहर पटकार हेमगेल घराचेर रुखाची खांदी मोड घराचे बरेच नुकसान झाले. लक्ष्मी रुद्रा मोगेर हेमगेल्या गोट्याचे नळे हुबून वचून नुकसान झाले. या वाऱ्यान बऱ्याच जाग्यार रस्त्यार मध्ये मोठमोठे रुखाचे खांदी मोड पडिले दृश्य आशिल्ले. माड केळी तर खूपच मोड पडले. मंगळवाराक सकाळी गावच्या काही युवकांनी एकडेन जमून घराची हुबून गेल्ली लोकाली तगडाची शिटा त्या घराचेर तात्पुरती जोड दिली आणि रस्त्यार पडिले खांदी काढणं रस्तो वाहन संचारा सुरळीत केलो. गावच्या सार्वजनिकांन तेमगेल्या कार्याचे खूप कौतुक केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळात सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. वाहन चोरी 3 आरोपी अटक. शिरसी बनवासी पोलिसांन ओमनी कार चोरी केल्ल्या 3 आरोपीक अटक केली. शिरसी गणेश नगर भास्कर कॉलनीतलो प्रसन्न कुरुबर वय 42, नवीन बस स्थानका लागींचो नवीन चव्हाण वय 22 आणि गणेश नगरचो निखिल गौडा हेमका अटक केली. कोर्लकट्टेचो निवासी महेश तेलंग वय 54 हेमी 11 मेक ओमनी कार नापत्ता जाली म्हण पोलीस तक्रार दाखल केली. नंतर पोलिसांन सापळो लावन चोरी केल्ली ओमनी कार आणि या कारवाईत वापरिल्ली दुचाकी जप्त करून घेतली. PSI हनुमंत बिरादार, चंद्रकला पत्तार हेमगेल्या नेतृत्वात ASI प्रशांत D नाईक, कर्मचारी चंद्रप्पा कुरवर, संतोष, मंजुनाथ B, मंजुनाथ DN, शिवराज हेमी या मोहिमेत भाग घेतले. यल्लापुरात 2 जाग्यार गांजा विकतल्याक मुद्देमालासकट अटक. यल्लापूर पोलिसांनी कारवाई. यल्लापूर उत्तर कन्नड जिल्ह्यात सध्या आक्रमक रीतीन गांजासारखे मादक वस्तू विक्रीचे प्रमाण वाढलात. समुद्र किनारो, पर्यटन स्थळ, कॉलेज असल्या जाग्यार गुपचूप गांजा विक्री करच्या व्यक्तीक पोलीस खात्यान म्हालासकट धन प्रकरण दाखल केले उदाहरणं आसात. सध्याच यल्लापुरात 2 वेगवेगळ्या जाग्यार गांजा विक्री करताना आरोपीक यल्लापूर पोलिसांन मुद्देमालासकट धन प्रकरण दाखल केली घटना घडली. यल्लापूर तालुक्याच्या कंढरनकोप्पात आपल्या घरातच गांजा विक्री करचो रामू सक्कू लंबोरे हेमका गांजा विकताना पोलिसांन अटक करून तेमचे कडच्यान 1 किलो 200 ग्राम गांजो आणि 10,100 रुपये नगद जप्त केले. तसेच ताटोळा लागी कारकुंडी क्रॉसा कडेन सार्वजनिक जाग्यार गांजा विक्रीची एक महिला जनाबाई गंगाराम बोरे हेमका अटक करून तेमचे कडच्यान पोलिसांन 2 किलो 180 ग्राम गांजा आणि 4,500 रुपये नगद ताब्यात घेतले. CPI सुरेश येल्लूर हेमगे नेतृत्वात पुढील तपास चालू असा.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद.